everyone, this is Shidhesh Jadhav and I am a student of the Parametric Solutions from last 3 months in Thane. I have done my HVAC drafting designing course, MEP and the firefighting from this institute. I have great experience from this faculty and the director of the Parametric Naik sir. They always help me to clarify my doubts each and every time, and they explain me very well, so I can see my confidence level is increased day by day. So definitely Parametric Solution is the best institute and with great environment. So I am reconsulting with my friends to go Parametric Solutions for your future career. Thank you. माझं नाव अतुल मनोहर शिंदे आहे आणि मी पाइपिंग ड्राफ्टमन कोर्ससाठी पॅरामेट्रिक सॉल्युशन्स इथे ॲडमिशन घेतलेलं आहे आणि इथे मला भालचंद्र सावंत सरांकडनं खूप चांगलं नरेटिव्ह आणि सब्जेक्टिव्ह नॉलेज दिलं जातं आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. तसेच या क्लासेसचे हेड तिरुपती नाईक सर यांचा पण मी खूप आभारी आहे. थँक्यू. हॅलो फ्रेंड्स, मी प्रवीण नेगे. मी आता सध्या डिप्लोमा लास्ट इयरला आहे आणि मी इथे ऑटोकॅड 2D 3D आणि 3D मॅक्स हे कोर्स कंप्लीट केले. मला इथून खूप काही अनुभव भेटला, खूप काही शिकायला मिळालं आणि नाईक सरांनी मला खूप सपोर्ट केला आणि यामधनं पुढे कसं जायचं यामध्ये मला फ्युचरमध्ये काय करायचं याचं थोडंसं नॉलेज भेटलं. तर थँक्यू नाईक सर आणि थँक्यू पॅरामेट्रिक.